फूडी महाराष्ट्रात आपले स्वागत आहे। तर आज आपल्याला मैत्रिणींनो ढोकळा बनवायचा आहे। तर ढोकळा आपण बनवायला हे आपले साहित्य आहे। हे लिंबू पाणी आहे, साखर आहे, बेसन आहे, थोडा रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, मोहरी आहे, हळद आहे, थोडे आले लसणाची पेस्ट, दही आहे, कोथिंबीर, मिरची, मीठ आणि बेकिंग सोडा। तर ह्या वस्तू आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी मी घेतलेला आहे। तर आपण आता सुरू करू। तर हे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे। तर हे दही ताजं आहे। हे 2 चमचे मी दही बेसन मध्ये टाकते। आता आपल्याला हे लिंबू पाणी, मी हे 1.5 लिंबू घेतलेला आहे। आता हे साखर, हे आपल्याला साखर बी 2 चमचे घालूया। परत आपल्याला साखरची गरज लागणार आहे। हे अर्धी वाटी बारीक रवा आहे। हे थोडी आले लसणाची पेस्ट घातली। थोडा आपण अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा बेकिंग सोडा। तर आता आपण हे मिक्स करून घेऊ। थोडी कोथिंबीर टाकू आपण। आता पाणी घालून हे बॅटर सगळं मिक्स करून घेऊ। जास्त हे पातळ करायचं नाही आणि घट्टही नाही। पातळ करण्याने आपला बरोबर होणार नाही आणि घट्ट जरी असलं तरी सुद्धा होणार नाही। तर भांड्याला आपण अगोदर तेल लावून घेऊया। आता आपण हे तयार झालेलं बॅटर ह्याच्यात घालू। पाणी गरम झालेलं आहे। तर आपण हे भांडं आत ठेवूया। झाकण लावून आपण 15 मिनिटं वाट पाहू। तर ढोकळ्याच्या फोडणीचा आपण फोडणी तयार करू। तर 1 चमचा मोहरी टाकलेला आहे। तर आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे। तर आपण मिरची पण घालू।
फोडणी आपली तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. ढोकळा आपला तयार आहे. तर त्यावर आपण लिंबू पाणी घालू. आता आपण साखरेचं पण गोड पाणी घालूया त्याच्यावर. आपला ढोकळा खूप छान झालेला आहे. हा ढोकळा सुकू नये म्हणून त्याच्यावर लिंबू पाणी, हे साखर पाणी हे घालायचं असतं. आता आपण त्याच्यात एक फोडणी दिलेली ते घालून तर आपला ढोकळा खूप छान झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत ढोकळा आपला तयार आहे. तर त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला अजून. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आमची रेसिपी? तर तुम्ही आमच्या रेसिपी ही ढोकळ्याची आम्हाला तुम्ही ही अशीच बनवून पहा आणि कशी वाटली ते आम्हाला कळवा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. आमच्या व्हिडिओ असे तुम्ही नवीन नवीन पाहत राहा. आमची ही फूडी महाराष्ट्र हे आमचे व्हिडिओ आहे. तर तुम्ही तुमच्या मैत्रिणी मित्रांना शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही अशाच आमच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.